माझं लग्न झालं तेव्हा पहिल्या आठवड्यात लॉकडाऊनमध्ये झालं होतं. हां हां म्हणजे ह्यांनी आता बाहेर पण व्यवसाय करू शकत नाही. हां लॉकडाऊनमुळे बरीचशी नोकरीवाली येऊन घरात बसली. हां मग अशी शेतकरी व्यवसाय करू शकतात हां की लॉकडाऊन नाही, ऊन नाही, असं म्हणजे घरी बसू शकत नाही ना. हां हां त्यामुळं मग मी ठरवलं, ह्यांना साथ दिली. हां तुम्ही अजून गाई आणा, मी म्हणजे सांभाळते. हां हां असं म्हणजे सासू सासऱ्यांनी बी साथ दिली. हां मग त्यामुळे त्यांच्यापासून एवढ्या 20-25 गायी तयार झाल्या. हां